चार दिवसांची दिवाळी संपली असली तरी सुद्धा रांगोळी प्रदर्शनासाठी अनेकांची पावलं वळतात, ती म्हणजे जोगेश्वरीमधल्या रंगावली परिवाराकडे। गेली 33 वर्ष रंगावली परिवार नित्यनिगोतीने ही परंपरा जपत आलेला आहे आणि बांद्रेकरवाडीमधल्या समर्थ शाळेमध्ये या रांगोळ्यांचं प्रदर्शन भरवलं जातं। तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करणाऱ्या या रांगोळ्या आहेत, मग यामध्ये सामाजिक असेल, राजकीय असेल किंवा सिनेसृष्टीतल्या रांगोळ्या इथे काढलेल्या आहेत। कलेचा उत्कृष्ट नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय। सामाजिक विषयावर भाष्य करणारी रांगोळी तुम्ही इथे बघताय, ज्याच्यामध्ये आपल्या मुंबईतल्या रस्त्यांची दयनीय अवस्था असेल त्या संदर्भामध्ये भाष्य करणारी ही रांगोळी आहे। त्याचबरोबर नुकतीच घडलेली एल्फिन्स्टनची जी दुर्घटना आहे त्या संदर्भात काढण्यात आलेली ही रांगोळी आहे। मुंबईचा डबेवाला, ब्रिटिश काळापासून असलेला मुंबईचा जो डबेवाला आहे त्याची एक साकारलेली एक चांगली रांगोळी आहे। अशा वेगवेगळ्या विषयांवर साकारण्यात आलेल्या रांगोळ्या आपल्याला आज रंगावली परिवाराच्या माध्यमातून इथे पाहायला मिळत आहेत। या एकंदरीतच रांगोळीविषयीच आपण जाणून घेणार आहोत। आपल्यासोबत आहेत काही रांगोळी कलाकार। काय सांगशील तू, नेमकी कोणती रांगोळी काढलेली आहेस आणि सामाजिक रांगोळी काढण्यामागे तुमचा नेमका हेतू काय होता? संकट भाविष्याचे या खडतर प्रवासाचे हा विषय घेऊन मी इथे रांगोळी साकारलेली आहे आणि मला ह्या रांगोळीतून असं साध्य करायचं आहे की रस्त्यांवरील खड्डे इतक्या प्रमाणात वाढलेले आहेत की इतरांना किंवा सामान्य माणसांनाही त्रास होतो, पण त्याचा सर्वात जास्ती त्रास जो गरोदर बायका असतात, गरोदर स्त्रिया असतात, त्यांनासुद्धा होतो आणि तो मी अनुभवलेला आहे आणि तो अनुभवातून मी ती रांगोळीच्या माध्यमातून मी माझी कला सादर केलेली आहे। सर्वच रांगोळ्या सर्व कलाकारांनी अप्रतिम आणि सुंदर काढलेल्या आहेत। संकेत भगत यांनी काढलेली रांगोळी आहे ती एकदम मनाला भावणार आहे की खरोखर त्यांनी वास्तवदर्शी दाखवलेलं आहे। खरं तर आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या बघितलेल्या आहेत, मग पानाफुलांची रांगोळी असेल किंवा साधी रांगोळी असेल, मात्र आपल्याला आलेला अनुभव आणि त्या अनुभवातून साकारण्यात आलेली रांगोळी ही काढणं खरं तर खरंच कठीण असतं। मात्र सध्या ही जी मुंबईच्या खड्ड्यांची जी दयनीय अवस्था आहे या विषयावर काढलेली जी रांगोळी आहे ती सध्या अनेकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेली आहे आणि खरं तर अशा पद्धतीची ही जी रांगोळी आहे ती खरं तर प्रशासनाला विचार करायला लावणारी आहे। व्हिडिओ जर्नालिस्ट अमित गिरीसह जागृती कांबळी, झी मीडिया, मुंबई।